हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण पाहणार आहोत मॅकडी स्टाईल फ्रेंच फ्राईज कशा बनवायच्या। बऱ्याच ठिकाणी याला फिंगर चिप्स किंवा फ्राईड पोटॅटो असंही म्हटलं जातं। ह्या फ्राईज शक्यतो हाय स्टार्च असलेल्या बटाट्यापासून बनवतात, पण आपण घरीच आपल्या साध्या बटाट्यापासून कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी। या ठिकाणी आपण 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत आणि त्याची साल काढून अशा प्रकारे याचे स्लाइसेस बनवून घेतल्यात। तुम्हाला हवे तेवढ्या छोट्या मोठ्या स्लाइसेस तुम्ही बनवू शकता आणि त्यानंतर आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे। एका साइडला एका पातेल्यामध्ये पाणी हे गरम होण्यासाठी ठेवले आणि पाण्याला उकळी येण्याआधी आपण यामध्ये 1 चमचा मीठ टाकणार आहोत आणि 1 चमचा तेलही टाकून घेणार आहोत। आता या पाण्यामध्ये या स्लाइसेस टाकून घ्यायचे। गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे। साधारणतः 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवरती या स्लाइसेस शिजवून घ्यायच्या। खूप जास्त वेळ आपल्याला याला शिजवायचं नाही, कारण की जास्त वेळ शिजल्यानंतर हे तुटू शकतात। स्लाइसेस शिजत असताना आपल्याला मधून हलवत राहायचं, जेणेकरून हे एकमेकांना चिटकणार नाहीत। चला तर मग 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपण चेक करणार आहोत या स्लाइसेस किती शिजल्यात। एका हाताने आपल्याला दाबून बघायचे आहे। फक्त 70% आपल्याला ह्या शिजवून घ्यायचे आहेत, पूर्ण जास्त नाही शिजवायचे ते। गॅस बंद करून आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं एका चाळणीच्या सहाय्याने। आता यामध्ये थंड पाणी टाकून आपल्याला हे थंड करून घ्यायचे आणि 5 मिनिट असंच ठेवून द्यायचे। चला तर मग 5 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि या स्लाइसेस पूर्णतः थंड झालेल्या आहेत आणि आता आपण या स्लाइसेस एका ताटामध्ये टिश्यू पेपर ठेवून त्यावरती पसरवून ठेवणार आहोत। या प्रोसेसला टिश्यू ऐवजी तुम्ही कॉटनचं कापडही वापरू शकता। त्यावरती असे स्लाइसेस पसरवून ठेवायचे, जेणेकरून त्यामधलं पाणी पूर्णतः निघून जाईल आणि ह्या स्लाइसेस अशाच 5 ते 7 मिनिट असंच ठेवायचे आपल्याला, जेणेकरून पूर्ण कोरड्या होतील। चला तर मग 7 मिनिट झालेले आहेत आणि आपण बघू शकता हे पूर्णतः कोरडे झालेले आहेत। आता आपण याला टिश्यूवरनं काढून एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करणार आहोत। ह्याचा टिश्यू काढल्यानंतर आपण याला 20 मिनिटांसाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत। चला तर मग 20 मिनिट फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता या स्लाइसेस एकदम कडक झाल्यात। ह्या स्लाइसेस तुम्ही एका झिपलॉक बॅगमध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून हवे तेवढे दिवस वापरून त्याच्या फ्राईज बनवू शकता। चला तर मग ह्या स्लाइसेस तळण्यासाठी मी एका साईडला कढईमध्ये तेल टाकून ते गरम करून घेतलंय आणि आता यामध्ये आपण ह्या स्लाइसेस ॲड करणार आहोत। तेल हे आपण मध्यम गरम केले, खूप जास्त गरम नाही करायचे, जेणेकरून आपल्या ह्या स्लाइसेस एकदम जळतील। गॅस हा मध्यम आचेवरती ठेवायचा आहे। आपल्याला ह्या फ्राईज लालसर रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्यात। साधारणतः 2 मिनिट लागतात ह्या फ्राईज तळण्यासाठी। तुम्ही बघू शकता छान असा लालसर रंग या फ्राईजला आला आणि आता आपण या फ्राईज काढून टिश्यूवरती ठेवणार आहोत। अशा प्रकारे सर्व फ्राईज तळून आपल्याला टिश्यूवरती काढायचे, जेणेकरून त्यामध्ये थोडंफार तेल राहिलं असेल ते त्याला शोषून घेईल। चला तर मग आपल्या या मॅकडी स्टाईल फ्रेंच फ्राईज तयार आहेत। तुम्ही यावरती चाट मसाला, थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून सॉससोबत खाऊ शकता। नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। थँक्यू।